1893 लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. पण टिळकांच्या आधी कितीतरी वर्ष गोव्यात काणकोण तालुक्यातल्या पैंगीण गावच्या महालवाडा इथं सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली होती. या वाड्यातल्या प्रभुगावकर कुटुंबियांच्या पूर्वजांनी सुमारे 800हूनही अधिक वर्ष आधीपासून पर्यावरणाचं महत्त्व जाणून या उत्सवाला सुरुवात केली होती. आजतागायत या वाड्यातल्या सर्व 11 प्रभुगावकर कुटुंबांमध्ये संपूर्णतः पर्यावरण पूरक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो. कोणत्याही प्रकारच्या मूर्तीविना या काळात आजूबाजूच्या रानावनात कुळागरात सापडणाऱ्या वनस्पतींच्या पानांना एकत्र करून त्याची पुडी बांधून त्याला देवत्व प्रदान करून गणेश म्हणून प्राणप्रतिष्ठा करून बसवला जाणारा हा गणपती पत्रीचा गणपती म्हणून ओळखला जातो. आम्ही महालवडकर प्रभुगावकर कुटुंबी किती वर्षापासून इकडे पत्रीचा गणपती पूजेला लावतो. जवळजवळ 700-800 वर्षांपूर्वीचा इतिहास असणार असा आमच्याकडे संदर्भ आहे. आमची वडिलोपार्जित आम्हाला जी शिकवण आहे त्यानुसार आम्ही पत्रीचा गणपती म्हणजे गौरी पण 21 तऱ्हेच्या आयुर्वेदिक वनस्पतीपासून पुडी बनवली जाते आणि नंतर तिला प्राणप्रतिष्ठा करून गौरी म्हणून मानली जाते आणि हरितालिकेच्या दिवशी पूजली जाते. महादेवाच्या जागेला आम्ही नारळ ठेवतो आणि त्याची पूजा करतो. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी या वाड्यातच गौरी आणि शंकराचं आगमन होतं. सर्व कुटुंबातील सदस्य एकत्रित जबाबदारी घेऊन आवश्यक वनस्पती गोळा करतात. या कुटुंबांचं कुलदैवत असणाऱ्या नरसिंह परशुरामाचं मंदिर याच वाड्यात आहे. मंदिरात सगळेजण एकत्र जमतात. सर्वांनी आणलेल्या वनस्पतींची पानं गोळा करून अळूच्या पानावर या वनस्पतींची एक पुडी बांधली जाते. ही पुडी मंदिरात पूजनासाठी ठेवतात. याला गौरी असं म्हणतात. त्यानंतर प्रत्येक कुटुंबासाठी पुड्या बांधल्या जातात. मंदिरात गौरी व शंकराची प्राणप्रतिष्ठापना करून आपापल्या घरी गौरी व शंकराची प्रतिष्ठापना करतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकत्र अर्जुनाच्या पानावर 21 प्रकारच्या वनस्पती बांधून गणपतीची पुडी तयार करतात. मंदिरात पूजा करून आपापल्या घरांसाठी पुड्या बनवून आपल्या घरी गणेशाची प्रतिष्ठापना करतात. अनुक्रमे शंकर, गौरी आणि गणपती यांची चित्र ठेवली जातात. शंकराच्या पुढे नारळ आणि गौरी व गणपती यांच्या पुढे या पुड्यांची स्थापना केली जाते. मधुमालती, भृंगराज, म्हाका, बिल्वपत्र, श्वेतदुर्वापत्र, बद्रीपत्र, धोत्रा, तुळशीपत्र, शमीपत्र, आघाडा, बृहतीपत्र किंवा डोरली, अर्जुनपत्र, विष्णुक्रांत, डाळिंब, देवदार, मरुबकपत्र, कव्हेर, अश्वत्यात्र, जाई, केवडा, अगस्त, कणेर, सोनचाफा, अनंत, नागकेशर, पिवळा शंकर, पळस, आपटा, रुई, वड यासह इतरही वनस्पती पुडीत बांधल्या जातात. पुडी बांधण्यासाठीही केवणीचा दोर वापरला जातो. पोर्तुगीज काळात बाटाबाटीच्या वेळी आपले देव बाटू नयेत म्हणून ही प्रथा सुरू केल्याचंही सांगितलं जातं. मला लहानपणी आजोबांनी सांगितलं होतं की त्यांच्या वेळी पोर्तुगीजची सत्ता होती इथं आणि असं म्हणजे जी हिंदू देवदेवतांची पूजा वगैरे करायला त्यांना असं सहजपणे शक्य नव्हतं आणि ती गणपतीची जी मूर्ती आणायची, ती पूजायची आणि जर कुणी पोर्तुगीज ऑफिसरनी वगैरे बघितले आणि ते येऊन त्यांनी भग्न केली ही भीती होती. त्या भीतीच्या याने पोर्तुगीज ऑफिसरांना कळायला नको म्हणून त्यांनी ट्रंक म्हणून जी लोखंडी पेटी असते जी पूर्वी काळी लोक वापरायची अनमोल साहित्य वगैरे ठेवायला, ती पेटी रिकामी करून त्याच्या वरच्या बाजूला ते चित्र लावायची आणि आतमध्ये ह्या सगळ्या पुडी वगैरे जे काही साहित्य पूजेचं साहित्य आतमध्ये ठेवायचं आणि त्याची पूजा करायची. कोणी पोर्तुगीज ऑफिसर आला की ते झाकायचे, त्यामुळे कुणाला ते कळायचं नाही. हा पत्रीचा गणपती 1.5 दिवसांचा असतो. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी देखील सगळे प्रभुगावकर आधी मंदिरात एकत्र येतात. मंदिराच्या विहिरीत गणपती विसर्जित करतात. विसर्जन करताना चित्रांवर केवळ पाणी शिंपडून ती तशीच बाजूला ठेवली जातात आणि पुड्या विहिरीत टाकल्या जातात. प्रसाद घेऊन मग एक एक करून सगळेजण प्रत्येकाच्या घरच्या गणपतीचं विसर्जन करतात. आमचं गणपती पूजन विसर्जन सगळं 100% इको फ्रेंडली आहे. कारण वनस्पती पण ज्या असतात त्या औषधी असतात आणि सर्व म्हणजे ते त्याला पुडी बांधायला जो आम्ही दोरा वापरतो तो सुद्धा वाय म्हणतात, तो सुद्धा वनस्पतीपासून असतो. सो काहीच असं सगळंच नॅचरल आहे आणि
ते पूजन पण म्हणजे मागे आम्ही ते फोटो लावतो ते पण कागदी असतात आणि त्याचं आम्ही विसर्जन करत नाही आणि विहिरीत फक्त ती पुडी टाकली जाते जी सगळीच औषधी असते, त्यामुळे पाणी पण प्युरिफाय होतं विहिरीचं. अशा प्रकारे वर्षानुवर्ष ही प्रथा सुरू आहे. पुड्यांच्या मागे ठेवलेली चित्र देखील कुटुंबातील सदस्य आपल्या हातानं रेखाटतात. या निमित्तानं अंगभूत कलांनाही वाव मिळतो. जे गणपती, गौरी आणि शंकरची जी चित्र असतात ती नॉर्मली रेडीमेड मिळतात आणि ती घेऊन लोक लावतात. पण आम्ही ते नाही, आम्ही आमच्या कलागुणांना वाव देण्याकरता आणि कलेचे एक उपासक असल्यामुळे प्रभुगावकर नॉर्मली घरामध्ये कलेचं हे आहे, त्यामुळे प्रत्येक आम्ही स्वतःच म्हणजे ज्यावेळी ते चतुर्थी असायची त्यावेळी घरातल्या कोणीतरी म्हणजे ज्याला कला चांगली आहे त्याने बसून ती स्वतः ती व्यवस्थित चित्र रेखाटून ती आम्ही चित्र लावायची, रेडीमेड नाही आणायचं. हवामान बदल, जागतिक तापमान वाढ, पावसाचा तुटवडा या सगळ्या नैसर्गिक आपत्तींना सामोरं जात असताना आपल्या पूर्वजांनी सुरू केलेले उत्सव त्याच पद्धतीने जर साजरे केले तर निसर्गही पुन्हा आपल्यासोबत आनंदाने नांदू लागेल, असेच जणू या प्रथा आपल्याला सांगत असतात.